वेलकम बॅक टू विश्वा ग्राफिक्स. देन आज काही जास्त काय बोलणार नाही आहे. आज थोडा मी आजारी आहे, पण व्हिडिओ टायमावर बनवावं यासाठी मी बनवतो आहे. तर भावांनो, हे पोस्टर आज आपण एडिट करणार आहोत. तर ॲक्च्युली हे पोस्टर दोन प्रकारचे आहे. म्हणजे एक पोस्टर आहे ते आपण पहिला पोस्टर बघून घेऊ. एक वेडिंग ॲनिव्हर्सरीवर पोस्टर आहे, तेच डिझाईन सर्व तेच, फक्त नेम वेगळं. आणि दुसरं पोस्टर आहे ते लग्नाच्या वाढदिवसाचं पोस्टर आहे. तर भावना हे दोन्ही पोस्टरच्या PNG वगैरे सर्व काही मी तुम्हाला देतो आहे. सोबतच PLP फाईल पण देतो आहे. आणि काय प्रॉब्लेम आला तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि असं पण चॅनल सबस्क्राईब करू वाटलं करा, नाही करू वाटलं नको करा. काय असं बी तसं बी आपल्या चॅनलला मॉनिटाईज होणार नाही आहे, त्यामुळे मला काय फायदा नाही तोटा. पण तुम्हाला वाटत असेल की मराठी माणूस पुढे जावं म्हणून सपोर्ट करणार असाल तर करू शकता, काय अडचण नाही तशी. तर रात्री 1 वाजलेत आज पण व्हिडिओ बनवता. तर म्हणजे आजच 5 वाजेपर्यंत व्हिडिओ आपला दुसरा अपलोड होईल. जो राजमाता जिजाऊ यांची पुण्यतिथी आहे त्यानिमित्त जो व्हिडिओ आहे तो खूप मस्त सिनेमॅटिक लुकमध्ये व्हिडिओ आपण अपलोड केला आहे. हा फोटो एडिट करायला ज्यांना जमत नाही, म्हणजे ज्यांना पण फोटो एडिट करण्यासाठी किंवा ऑइल पेंट मोबाईलमध्ये कसा द्यायचा जर माहिती नसेल, तर त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो. त्या लिंकवरून तुम्ही जाऊन पाहू शकता कशा पद्धतीने ऑइल पेंट वगैरे द्यायचा. आणि ही आहे लग्नाच्या शुभेच्छांचा पोस्टर. म्हणजेच तुम्ही अशा पद्धतीने पोस्टर एडिट करू शकता. तरी खूप दिवसापासून मी हा एडिट करून ठेवला होता. तर आपल्या एका सबस्क्रायबरने सांगितलं होतं की ॲनिव्हर्सरीवर पोस्टर बनव, त्यानं आपण हा पोस्टर रिलीज केला आहे. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, जिथे सर्व काही अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. सोबत मटेरियलही अपलोड होत असते प्रत्येक फेस्टिवलचं, तुम्ही पाहू शकता. आजपर्यंत आपल्या टेलिग्राम ग्रुपवर 1413 मीडिया, 1892 फाईल्स, 312 लिंक्स, 37 म्युझिक फाईल्स, GIF फाईल्स थोड्या, इतकं काही मटेरियल आपल्या चॅनलवर अपलोड आपण आजपर्यंत केले. आणि तुम्ही जर इथे टेलिग्राम वगैरे तुम्ही वापरत नसाल तर व्हॉट्सअप ग्रुपही आहेत, पण इथे जास्त मी ॲक्टिव्ह नसतो, तरी कधी ॲक्टिव्ह असतो. तर तुम्ही ह्या ग्रुपला वगैरे जॉईन होऊ शकता. खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक वगैरे दिलेत, तिथून तुम्ही जॉईन व्हा. तर आपण डिझाईनला सुरुवात करू. तर डिझाईन बनवण्यासाठी फोटो एडिटर हे ॲप्लिकेशन मी यूज केले. तुम्ही कोणतं करता आय डोंट नो, पण जी पद्धत असेल ती सेमच पद्धत असेल, त्यामुळे एवढा काही इश्यू येणार नाही आहे. तर आपलं लोडिंग चालू आहे. त्याचे बॅकग्राऊंड मी डायरेक्ट तयार करून दिले, त्यामुळे तुम्ही सेपरेट काही बनवत वगैरे बसू नका. तर याचं बॅकग्राऊंड अशा पद्धतीने बॅकग्राऊंड असेल. हे स्वतःने तयार केले सगळं. याला ब्ल्यूर वगैरे देऊन, नंतर वरचं स्काय चेंज करून, मधून लाईट इफेक्ट देऊन, नंतर यानंतर आपल्याला सर्व काही PNG ॲट अ टाईम आपण प्रथम ही ॲड करू आणि नंतर ही. तर ही ॲड केल्यानंतर प्रथम ही PNG आपण सेट करून घेऊयात आणि हिला इथून लॉक टाकायचं आहे आणि ही PNG याच्या खाली घ्यायची आणि अशा पद्धतीने अटॅच करायची. पण त्याची डुप्लिकेट इथे एक, आता मी पहिल्या पोस्टरमध्ये पाहणार नाही की कुठे कुठे आपण PNG ॲड केल्या. इथे मी सेपरेट मला वाटेल तिथे मी PNG ॲड करत चाललो आहे.
तुम्ही करा असं, तुम्हाला जिथं वाटेल तिथं करा. त्यानंतर तुम्ही ॲनिव्हर्सरी जर बनवणार असाल तर अशा पद्धतीचे PNGs मी दिले आहेत. तर याची पारदर्शिका म्हणजेच कॅपॅसिटी कमी आहे, ते अशा पद्धतीने ॲड करून याचाच डुप्लिकेट करायचा आणि याचं राहिलेलं पार्टमध्ये वर कॉपी करायचं. अशा पद्धतीने ते ॲड करून नवरा नवरीचे म्हणजेच दोघांचे जोडींचे नावं ॲड करू शकता. आणि दुसरी गोष्ट, जर लग्नात शुभेच्छा द्यायची असतील तर ह्या PNGs आहेत. तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर कबुतराची PNG पण आहेत. दोन्हीही PNG तुम्ही ॲड करा. ही ब्ल्यूअर जे आहे, ब्ल्यूअर केलेलं कबूतर ते इथे ॲड करा. याला लॉक टाकून याला तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार कुठेही ॲड करू शकता. तर मी इथे ॲड करतो. तर आपला पोस्टर तयार होईल. तर भावांनो, यातून तुम्ही पैसे कसे कमवू शकता? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर असे प्रत्येक वेळेस जर सेपरेट पोस्टर बनवत बसला तर तुमचा टाईमही खूप जाईल, वेळ खर्च होईल आणि त्यामुळे कस्टमरला सॅटिस्फॅक्शन लवकर होणार नाही आणि तुम्ही फास्ट सर्व्हिस देऊ शकणार नाही. तर मी तुम्हाला प्रेफर करतो की तुम्ही जास्तीत जास्त PLP फाईलच याची मी दिल्या ती यूज करा. आणि त्यामध्ये फोटो जेव्हा ॲड करता, तुम्ही फोटो ॲड करताना तुम्ही मी एक व्हिडिओ तो डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ऑइल पेंट कसा इफेक्ट द्यायचा. तिथून तुम्ही फोटो तशा पद्धतीने इफेक्ट द्या त्याला आणि एडिट करा आणि मग पिक्सल लॅबमध्ये डायरेक्ट काय म्हणतात त्याला, डायरेक्ट त्या PNGमध्ये ॲडच करा डायरेक्ट. आणि वर नेम वगैरे काय आपण पिक्चर लॅबमध्ये आहे तसे ॲड करू शकता. त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही आणि 5 ते 10 मिनटामध्ये काही अडचण आहे, खूप ॲट्रॅक्टिव्ह लुकमध्ये पोस्टर एडिट होईल. तर काही म्हणजे सबस्क्रायबरने आपल्याला विचारलं होतं की तुमच्या पोस्टरची किंमत पण सांगत जावं, जेणेकरून आम्ही कस्टमरला पुढे ते किमतीचे पोस्टर विकत जाऊ. तर पाहून या पोस्टरची किंमत जी आहे ते जास्त काही सांगणार नाही. त्यामुळे तुम्ही फक्त PLP फाईल जर बनवून ठेवलीत तर प्रत्येकी पोस्टरला ₹100 हा रेट लावू शकता तुम्ही. कारण तुम्हालाही काही त्रास नाही आहे, फक्त फोटो कट करून इफेक्ट देऊन वर फक्त नावच टाकायचे आहेत. आणि PLP फाईल बनवून ठेवली असल्यामुळे जास्त काही त्रास नाही आहे. तरी ₹100 बरोबर होतील, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. तर तुम्ही प्रत्येक वेळी प्रत्येकाला वेगवेगळं देत बसला तर खूप तुमचा टाईमही वेस्ट होईल. तर यात म्हणजे यामध्ये काही चेंजेस करत तुम्ही राहिलात तर थोडेच कस्टमर एकाच गावातील किंवा एकाच भाऊ एकाच घरातील असणार आहेत की त्यांना समजेल. तुम्ही कस्टमरला एकच डिझाईन जर दिलात तर 10 ते 15 कस्टमरला तुम्ही देऊ शकता. तर ₹100 तुम्ही हिसाब करू शकता, ₹1,500 होतात. आणि त्याला इन्व्हेस्टमेंट तर काहीच नाही आहे. पण बिना इन्व्हेस्टमेंटचे एवढे पैसे येऊ शकतात. तर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा ना, म्हणजेच तुम्ही सोशल मीडियावर तुम्ही तुमचे पूर्ण सोशल मीडियाची ताकद वापरू शकता. यासाठी लोकांना जसजसे तुम्ही कळत जाईल की तुम्ही एडिटर आहात आणि तुमच्याकडे डिझाईन चांगले आहेत, की तुम्ही डिझाईन चांगले बनवता, तर तुमच्याकडे ऑर्डर्सही भरपूर येतील. तर भरपूर माझ्या टिप्स वगैरे आहेत जेणेकरून कस्टमर हे तुमच्याकडे ॲट्रॅक्टिव्ह होतील. तर त्या आम्ही असेच तुम्हाला टिप्स वगैरे देत राहीन. आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनलला लय जणांनी विचारलं होतं हे मॉनिटायझेशनचं काय झालं. तर भावानं मलाही समजत नाही, जर कोणाला यूट्यूबमध्ये समजत असेल जास्त तर त्याने मला मेसेज करा, नंबर दिला खाली. आणि या पोस्टरमध्ये काय प्रॉब्लेम आला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, नाहीतर खाली नंबर दिला माझा त्यावर मेसेज करा. आणि सोशल मीडिया लिंक्स आहेत, व्हॉट्सअप, टेलिग्राम, त्यावर तुम्ही जॉईन व्हा. आणि असे पोस्टर्स मी देत असतो, त्याची किमती इथून पुढे मी तुम्हाला सांगत जाईन. कमीत कमी तर तेवढे रेट लावत जावा. उगाच ते एडिटरची तुम्ही इज्जत घालवत जाऊ नका की ₹50 आणि ₹40 आणि ₹30. असे तुम्हालाही काही वाटायला पाहिजे की ₹50 आणि ₹30 तुम्ही डिझाईन देता, म्हणजे त्याला काय किंमत आहे की नाही. कमीत कमी ₹100 ते रेट लावत जा भावानो. तर माझ्यासारखा सामान्य एडिटरचा तुम्हाला इतका सल्ला आहे की तुम्ही काय म्हणजे तुम्ही व्हॅल्युएशन पूर्ण कमी करू नका डिझाईनचं. तर भले तुमची डिझाईन कसली असू द्यात, म्हणजे मग तुम्ही डिझाईन विकायला चालू करू नका की तोपर्यंत तुमची डिझाईन प्रो लेवलला येत नाही, तोपर्यंत तुम्ही एक कस्टमर घेऊ नका. फ्रीमध्ये घ्या, म्हणजे फ्रेंड्सचे वगैरे कोणाची ऑर्डर घेऊ नका, फ्रीमध्ये त्यांची एडिट करून द्या, जेणेकरून तुमच्या एडिटिंगमध्ये हात बसेल
तर अशाच नवीन टिप्स मी तुम्हाला देत जाईन. तर आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर 10 मिनटाचा व्हिडिओ झाला जवळजवळ. तर आज 5 वाजता व्हिडिओ अपलोड होईल. हे जे राजमाता जिजाऊ यांची पुण्यतिथीनिमित्त तो व्हिडिओ खूप खतरनाक झाला आहे. तर तिथून तुम्ही व्हिडिओ बघा आणि मटेरियलची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. त्याला पासवर्ड वगैरे दिला आहे 3 पार्टमध्ये पहा. आणि पासवर्ड काय सोपा आहे, सॉरी 2 पार्टमध्ये पासवर्ड दिला आहे. त्यामुळे काय टेन्शन घेऊ नका, डाउनलोड करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.